हाय फ्रेंड्स, आज आपण बिना वाटण छोलेची भाजी झटपट कशी बनवायची याची रेसिपी बघूयात। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। इथे मी छोट्या कुकरमध्ये 2 पळी तेल घेतलेले आहे। त्यात 1 चमचा जिरे टाकलेले आहेत। आता मी याच्यामध्ये 1 तमालपत्र, 1 इंच दालचिनी व काळी मिरी टाकून घेत आहे। आता मी याच्यामध्ये 2 उभे चिरलेले कांदे टाकून घेत आहे। कांदा लाल होईस्तोवर परतून घ्यायचा आहे। त्यानंतर मी याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घेत आहे। हे परतून घेतल्यावर मी आता याच्यामध्ये 1 उभा चिरलेला टोमॅटो टाकून घेणार आहे। टोमॅटोवर मी थोडंसं मीठ टाकून घेत आहे, ज्यामुळे टोमॅटो लवकर शिजतील। आता मी याच्यामध्ये 1 चमचा काळा तिखट, 1 चमचा छोले मसाला, पाव चमचा हळद टाकून नीट फिरवून घेत आहे। आता मी याच्यामध्ये रात्रभर भिजवून ठेवलेले काबुली चणे टाकून घेत आहे। त्यानंतर मी 1 ग्लास पाणी टाकून घेत आहे। हे नीट फिरवून घ्यायचे आहे। त्यानंतर मी या छोट्या कुकरचं वरचं लीड लावून घेत आहे। लहान कुकरमध्ये बनवले असल्यामुळे 8 ते 10 शिट्ट्या झाल्यावर भाजी तयार झालेली आहे। तुम्ही बघू शकता किती छान भाजी तयार झालेली आहे। बिना वाटण आपण अशा प्रकारे छोलेची झटपट अशी भाजी तयार करू शकतो, जी बनवायला अतिशय सोपी आहे। आता मी गार्निशिंगसाठी वरून थोडंसं कोथिंबीर टाकून घेत आहे। तुम्हाला जर का ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओ लाईक करायला विसरू नका व चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।